किनाऱ्यावरचा वाढता गजबजाट आणि पर्यटन व्यावसायिकांचं कासव संवर्धन क्षेत्रावर होणारा अतिक्रमण यामुळे गोव्यात समुद्री कासवांची पैदास कमी होत चालली होती. मात्र न्यायालयानं केलेला हस्तक्षेप आणि वन खात्यानं घेतलेले सुरक्षेचे उपाय याचा चांगला परिणाम आता दिसून येऊ लागलाय. यंदा दक्षिण गोव्यात कासवांच्या पिलांची पैदास मागच्या वर्षाच्या तुलनेत दुप्पट झाली आहे. पर्यावरण प्रेमींसाठी ही खास खुशखबर ठरली आहे. दक्षिण गोव्याचे वन्यजीव आणि पर्यावरण पर्यटन विभागाचे डेप्युटी कन्झर्वेटर अनिकेत गावकर यांनी दिलेल्या माहितीनुसार दक्षिण गोव्यात मुख्यतः अगोंद आणि गालजीबाग या किनारपट्टीवर कासव अंडी घालायला येत असतात. मात्र यावेळी या दोन्ही ठिकाणांसह तळपण, बेतूल, केळशी आणि उतोडा या किनाऱ्यावरही कासवांनी अंडी घातली आहेत. मागच्या वर्षी समुद्री कासवांनी 41 ठिकाणी अंडी घातली होती. यंदा हे प्रमाण 92 वर पोहोचलं असून कासव संवर्धनाच्या दृष्टीनं ही सकारात्मक बाब आहे. यंदा वन खात्यानं स्वतःचा मरीन विभाग स्थापन केला असून या विभागाचे कर्मचारी कासव संवर्धन क्षेत्रात गस्त घालत असतात. त्याचा चांगला परिणाम झाला असून न्यायालयाच्या आदेशानंतर या भागातला गजबजाटही काही प्रमाणात कमी झालाय. असं जरी असलं तरी गालजीबाग किनाऱ्याच्या तुलनेत अगोंद किनारा हा अधिक वर्दळीचा समजला जातो. अधिक वर्दळीचा जरी हा किनारा असला तरी कासवांनी इथं अधिक अंडी घातल्याचं दिसून आलंय. गालजीबाग किनारा हा तुलनेनं शांत असूनही तिथं कमी प्रमाणात अंडी घातली गेली आहेत. मागच्या काही वर्षाची आकडेवारी तयार करून वन खातं हे बदल का होत आहेत त्यावर अभ्यास करणार आहेत. आज जागतिक कासव संवर्धन दिन आहे. त्याचाच एक भाग म्हणून सकाळी 11 वाजता गालजीबाग किनाऱ्यावर वन खात्यानं जागृती मोहीम करणारा कार्यक्रम आयोजित केला होता. सभापती रमेश तवळकर यांच्या हस्ते यावेळी कासव संवर्धनात महत्त्वाची भूमिका निभावणाऱ्या स्वयंसेवकांचा सत्कार केलाय. कासवांचं संवर्धन चांगल्या प्रकारे कसं करता येईल यावर सुद्धा वन अधिकाऱ्यांनी मार्गदर्शन केलंय. दक्षिण गोव्यात मागच्या वर्षी 4230 अंडी घालण्यात आली होती. त्यातून 3737 पिलं जन्माला आली तर 493 अंडी ही पोल ठरली होती. या आकडेवारीच्या तुलनेत यंदा आतापर्यंत 9355 अंडी घातल्याचं दिसून आलंय. आतापर्यंत त्यातून 6868 पिलं जन्माला आली आहेत. त्यांना पाण्यात सोडण्यात यश आलंय. उत्तर गोव्यातही कासव पैदासीचं प्रमाण वाढलं असून यावेळी कांदोळीसारख्या गजबजलेल्या किनाऱ्यावरही कासवांनी अंडी घातली आहेत. यावेळचं हवामानही कासवांच्या समागमासाठी पोषक होतं. यावेळी पाऊस न पडल्यामुळं मोठ्या प्रमाणात कासवं किनाऱ्यावर आली आणि त्यांनी मोठ्या प्रमाणात अंडी घातली आहेत. त्यामुळंच ही पैदास दुप्पट झाली आहे.